चळणारा पाऊस आणि या पावसातला हा प्रवास सुंदर झाडी टपकणारे थेंब आणि मन प्रसन्न फुल्यासारखं हलकं हलकं पिसासारखं खूप छान वाटतं असं प्रवासामध्ये आणि असं आहे आपणही असं पावसासारखं कोसळावं आनंदानं झरझर भरभर टपटप आणि जीवनाचा आनंद घ्यावा आयुष्याचा आनंद घ्यावा एकदाच मिळणारा मानव जन्म सफल करावा खरं तर हा आनंद आपल्या मनामध्येच असतो आणि अशा निसर्गाच्या साथीने तो प्रेकट होतो इतर ऋतूंच्यापेक्षा हा पावसाळा खूप मोह घालतो विशेषतः पाऊस पावसाळ्याचं जे कुंद हवा चिंबचिंब होत आहे आणि असं वाटतंय बालपणासारखं या पावसामध्ये धावत धावत जावं आणि गाड्यागाड्या भिंगोऱ्या गोल हात फिरवून आकाश कवेत घेण्याचा प्रयत्न करावा चेहऱ्यावर टपकणारे थेंब गालावर ओघळणारे दवबिंदू किती सुंदर वाटतील चमकणारे मोती वाटतील आपण या पावसाकडून शिकलं पाहिजे धो धो कोसळणं भरपूर बरसणं कुठेही भेदभाव न करता बरसणं असं आपण केव्हा शिकणार निरपेक्ष वृत्तीनं केव्हा वागणार आनंदाचा झरा केव्हा आपण इतरांना वाटणार आहोत निसर्ग इतकं आपल्याला भरभरून देत असतो की आपली अवस्था अशी होते जणू काही घेशील किती तू दो कराने दोन हाताने आपण किती घेऊ शकतो निसर्ग आपल्याला भरभरून जे देत आहे तर मग आपण निसर्गाचं संरक्षण कसं होईल असाही प्रयत्न करायला हवा असाही विचार हळूच मनामध्ये चमकून जातो कवी मनाला फुलवणारा निसर्गाला फुलवणारा सजीवसृष्टीला आनंद देणारा शेतकरी पशुपक्षी यांनाही भरपूर आनंद देणारा असा हा पावसाळा भरभरून आनंद देतो आणि या अवखळ पावसाची रूपं तरी किती कधी धोदो कोसळतो तर कधी टिपटिप बरे असतो तर कधी सरी धावत येतात तर कधी जलप्रलयसुद्धा हा करणारा पाऊस असं वाटतं पुन्हा लहान व्हावं आणि कागदाची होडी करावी वाहत्या पाण्यामध्ये सोडावी हळूच मागून तिला पाण्याने ढकलावं किती छान वाटत होतं ना असं बालपण पाऊस थांबल्यानंतर घट्ट झालेली माती हळूहळू उकरून काढावी पायावर ओढावी आणि सुंदर असं घरटं बनवावं किती छान हळूच पाय द्या घरट्यातून बाहेर काढून घ्यावा असा खोपा बनवावा बालपणीचा खोपा आठवतो पावसाळा आला की अतिशय सुंदर वाटायचं तो खेळ आणखी असे बालपणीचे कितीतरी खेळ आता फक्त आठवायचे आता फक्त आठवायचे बालपणीची एक कविताही आठवते सांग सांग भोलानात पाऊस पडेल काय सांग सांग भोलानात पाऊस पडेल काय किती सुंदर श्रावणात फुलणाऱ्या फुलांबरोबरच सर्वत्र सुगंधही दरवळेल आणि त्याच वेळेला पालखीची तयारी वारकरी मृदुंग यांचा आवाज हे सुद्धा आपल्याला आठवतं वारकरी आणि शेतकरी पावसाला विनवणी करतो निदान आषाढ आषाढ मासात तरी ये आणि पालखीला भिजव आम्हालाही चिंबचिंब भिजव आणि विठ्ठलाची वारी धन्य होऊ दे पालखी धन्य होऊ दे आणि पाऊसही मग भिजून चिंब करतो